नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण बघणार आहोत मालवणी पद्धतीत अळूची भाजी। तर चला तर बघूया ही अळूची भाजी कशी बनवायची। आज आपण बनवणार आहोत अळू बनवण्यासाठी मी वसईवाल्यांकडून अळू घेतला आहे आणि आता हे बघा कसं सोलायचं ते मी तुम्हाला दाखवते। तर हे असं एक दांडी घ्यायची आपल्याला आणि चाकूने हे बघा हे असं काढून घ्यायचं आहे। ह्याच पद्धतीने सर्व अळू सोलून घ्यायचं आहे। अळवाला जरा खाज उठते, कोकम वगैरे लावून घेतला तर खाज उठणार नाही तुम्हाला। हे बघा तर छोटे तुकडे केले आहेत मी। हे बघा हे टाकायचं नाही, ही दांडी खूप हे असते, चवीला पण लागते। काही इथे मी पूर्ण साफ करून घेतलं आहे आणि हे अळूचं पान आहे। तर आता मी परत एक तुम्हाला दाखवते कसं साफ करायचं ते। हे बघा ही साईड आहे ना असं कापून टाकायचे। हे बघा पूर्ण निघून येतं, तसं चारी बाजूचं असतं ना ते पूर्ण काढून घ्यायचं आहे आपल्याला। हे बघा अशा पद्धतीने हे बघा मी पूर्ण काढून घेतलं आहे आणि याच्यात इथून मी कापलं आहे बघा, तर 2 पीस करून घ्यायचे। हे बघा आणि आता हे अळू असं मी पूर्ण साफ करून घेणार आहे। हे बघा हे असेल ना तर हे पण असं काढून घ्या आणि पानं एका ठिकाणी जमा करा। ही पानं आहेत आणि हे अळूचे देठ आहेत। पूर्ण अळू सोलून झाला आहे। ही पानं आहेत अळवाची आणि हे देठ आहेत। हे बघा आता आहे ना स्वच्छ धुवून घेणार आहे आणि नंतर कापून घेणार आहे बारीक। आता हे बघा स्वच्छ आपल्याला 2-3 वेळा पाण्यातून धुवून घ्यायचं आहे। जास्त त्याला हे करत बसायचं नाही आहे कारण खाज उठला। तर हे बघा मी काढून घेते। हे बघा परत मी असं 3 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे। कुकरमध्ये मी 1 ग्लास पाणी घालून घेतलं आहे आणि त्यामध्ये आता हे आपल्याला अळू उकडायला ठेवायचं आहे। हे अळू आपल्याला उकडायला ठेवायचं आहे आणि 6 ते 7 शिट्या काढून घ्यायच्या आहेत कारण अळू उकडायला वेळ लागतो। आता याला मी झाकण लावून तर आपण याला 6 ते 7 शिट्या काढून घ्यायच्या आहे। आता गॅसची फ्लेम मी फास्ट करते आणि 7 शिट्या काढून घेते। करते आणि थंड करून घेऊया। आपण कुकर खोलून घेऊया। हे बघा हे बघा असं अळू व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे। हे बघा तुमच्याकडे कोणतंही भांडं असेल किंवा ग्लासाने दाबलं तरी चालेल। व्यवस्थित असं ना चमच्याने त्याला घोटून घ्यायचं आहे। हे असं करून हे बघा आता यामध्ये हे पावटे घालून घेणार आहे। हे बघा हिरव्या 2 मिरच्या आणि खोबरं जरा मिक्स करून घेऊया। चवीनुसार मीठ घालून घेऊया। हळद घालून घेते। ते 3 मी कोकम टाकते। तुम्हाला जेवढा अळू असेल तेवढा तुम्ही कोकमचा वापर करा, जास्त असेल तर जास्त टाका। माझं एक कमी आहे अळू म्हणून मी 4 कोकम छोटी छोटी टाकली। ते बघा 1 ग्लास पाणी घालून घेते आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता परत याच्या मी 4 शिट्या काढून घेणार आहे कारण पावटे शिजले पाहिजे म्हणून। आता हे बघा मी 4 शिट्या काढून घेतल्या आहेत आणि आता ही कुकर खोलूया आपण। कुकर गरम आहे। आता हे बघा आपलं मस्तपैकी असं अळू पण शिजलं आहे आणि ते पावटे टाकले होते ते पण शिजले आहे, बघू शकता तुम्ही। हे बघा तुम्हाला पातळ जर पाहिजे असेल तर तुम्ही पातळ करू शकता, पाणी घालून वाढू शकता। घट्ट पाहिजे असेल तर घट्ट पण ठेवू शकता। आता हे बघा मी अळू परत शिजून घेते आणि ते
डाळी ठेवली आहे, त्यावर मी ही वाटी ठेवणार आहे. तुम्ही कोणती पण वाटीचा वापर करू शकता. लसूण पाकळ्या घेतल्या आहेत आणि त्यांना आपल्याला असं ठेचून घ्यायचं आहे. हे बघा, छोटे असतील तर 4 घ्या. हे बघा, 2 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, ठेचून घेतलं आहे. बघा, आता या वाटीमध्ये आपल्याला हे बघा 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. 2 चमचे तेल घातलं आहे वाटीमध्ये. पाव चमचा राई घालून घेते, तडतडते आहे. आता मी त्यामध्ये लसूण घालून घेते आणि लसूण आपल्याला करपवायची आहे. आता हे बघा, लसूण आपली व्यवस्थित करपली आहे. हे बघा, तडका जे आपण लावणार आहे त्याला ठेवून घ्यायचं आहे. हे बघा, मी झाकण ठेवून दिला. हे बघा, मस्तपैकी अळू आपला तयार झाला आहे. आता मिक्स करून घेऊया. आणि गॅस बंद करते. अळू तयार झाला आहे आणि आपण त्याला हे बघा वाटीमध्ये तुम्हाला मी काढून दाखवते. हे तुम्ही चपातीबरोबर किंवा भाताबरोबर पण खाऊ शकता. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.